स्कार्फच्या स्टायलिंगचे वेगवेगळे प्रकार जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ नक्की पाहत राहा। नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल। आजचा व्हिडिओ हा स्कार्फचं वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिंग कसं करायचं त्याबद्दलचा आहे। आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, कारण मी दर आठवड्याला फॅशन, स्टायलिंग, DIY, आर्ट आणि अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टींवर व्हिडिओज घेऊन येत असते। त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील। आता सुरुवात करूया व्हिडिओला।